नमस्कार मंडली, वेलकम टू अवर चैनल ज्ञान सागर स्पोकन इंग्लिश। इन दिस वीडियो वी आर गोइंग टू डिस्कस अ वेरी स्पेशल प्रोनाउन दैट इज आई टी इट, नॉट इन्फॉर्मेशन टेक्नोलॉजी। काय डिस्कस करायचं आहे गण्या? आज आपल्याला आय टी इट हे प्रोनाउन डिस्कस करायचं आहे। आतापर्यंत लय प्रोनाउन आपण बघितले, रिलेटिव्ह प्रोनाउन बघितले, आहे की नाही? ओके, तर आता आपल्याला प्रोनाउन डिस्कस कोणतं करायचं आहे, आय टी इट डिस्कस करायचं आहे। आय टी इट आणि परत याच्या सोबत याचे परत अलग अलग फॉर्म्स आहेत वेगवेगळे, जस इट, इट्स अशा प्रकारचं हे इट पासूनच तयार झालेलं आहे। काय आहे इट्स असं बघितलं असेल ना गण्या, आहे की नाही? नसन बघितलं तर बसून बघून घ्यायचं। त्याच्यानंतर परत त्याचा अलग एक फॉर्म्स येत असते इट्स, पा लक्षात घ्या, आहे की नाही? इथं अपॉस्ट्रोफी यस आहे पण इथं यसच आहे फक्त, काय आहे फक्त यस आहे, तर हे का नाही हे का, हा इट्स कधी ना हा इट्स कधी, तर हे पण शिकायचं आहे। त्याच्यानंतर लक्ष द्या इट्सेल्फ, काय शिकायचं आहे रे गण्या? इट्सेल्फ शिकायचं आहे, इट्सेल्फ। तर हे सगळे प्रोनाउन आहेत, ओके। इट हा एक प्रोनाउन आहे, इट्स याचा अर्थ काय होत असते आपण ते शिकणार आहोत। इट्स म्हणजे हा इट इज, इट इज, इट इज चा शॉर्ट फॉर्म आहे, कशाचा आहे, इट इज। आपण इट इज न म्हणता इट्स म्हणत असतो, आहे का नाही? इट्स म्हणजे हा अपॉस्ट्रोफी याचा अर्थ होत असते इज, ते असं लिहितात शॉर्ट फॉर्म मध्ये गण्या। त्याच्यानंतर हा इट्स जो आहे हा एक पोजेशन, पोजेसिव्ह केस मधील प्रोनाउन आहे आणि तो पोजेशनचं काम करत असतो। कशाचं काम करत असतो? पोजेशन, पोजेशन समजते की नाही? कोणती वस्तू कोणाची आहे, जसं नॉन लिव्हिंग थिंगचा, नॉन लिव्हिंग थिंगची असं म्हणायचं असेल तर आपण त्याच्यासाठी वापरतो। आणि इटसेल्फ हा एक रिफ्लेक्सिव्ह प्रोनाउन आहे, जो सब्जेक्ट मध्ये जर एखादी नॉन लिव्हिंग थिंग असेल आणि ऑब्जेक्टच्या ठिकाणी त्याच नॉन लिव्हिंग थिंग बद्दल जर आपल्याला बोलायचं असेल, म्हणजे सब्जेक्ट आणि ऑब्जेक्ट जेव्हा दोन्ही एकत्र येत असतात, पण कोणते सब्जेक्ट, नॉन लिव्हिंग थिंग्स, नॉन लिव्हिंग थिंग्स दाखवणारा सब्जेक्ट, ओके। एखाद्या वस्तू, वस्तू जर असेल सब्जेक्ट मध्ये तर त्या वस्तूसाठी रिफ्लेक्सिव्ह प्रोनाउन इट सेल्फ येत असतो। आता पहिले आपल्याला बघायचं, लक्षात घ्या, पहिले काय बघायचं आहे, इट बघायचं आहे, इटचा अर्थ हा इट बघायचा आहे पहिले, ओके, नंतर एक एक बघू। तर इटचा अर्थ होत असते तो, ती, ते आणि त्या असा अर्थ होत असते, ओके। एक गोष्ट लक्षात ठेवायचं की इट, ओके, हा आपण नॉन लिव्हिंग थिंग साठी, एनिमल साठी आणि परत किड्स, किड्स छोटे मुलं तेव्हा पण आपण वापरत असतो, त्यांच्यासाठी वापरत असतो। आता सर हे तर लिव्हिंग आहे, मग का बरं असं वापरतो सांगतो। आता सिच्युएशन काय असते, कोणत्या सिच्युएशन मध्ये लिव्हिंग थिंग्सला इट ऍज अ सब्जेक्ट वापरत असतात ते आपण बघणार आहोत, ओके। तर इटचा अर्थ तो, ती, ते, त्या। आता पहिले आपल्याला बघायचं आहे, पहिला यूज इटचा ऍज अ सब्जेक्ट, मीन्स इन सब्जेक्टिव्ह केस। सब्जेक्टिव्ह केस हे प्रथमा विभक्ती, द्वितीय विभक्ती, तृतीय विभक्ती आणि षष्ठी विभक्ती, हे म्हणजे नेमकं कन्फ्यूज होऊ नका। तर हे केसला विभक्ती म्हणत असतात, म्हणजे एखादं नाऊन किंवा प्रोनाऊन हे कोणत्या ठिकाणी आहे, जसं आता इट हे सब्जेक्ट मध्ये, म्हणजे याचा असा अर्थ होत असतो की तो सब्जेक्टिव्ह केस मध्ये आहे असं म्हणत असतो। इट जर नॉन, म्हणजे नॉन लिव्हिंग थिंग साठी तर वापरत असतोच आपण, पण तो ऑब्जेक्टच्या ठिकाणी जर असेल तर त्याला म्हणतो आपण इट हा ऑब्जेक्टिव्ह केस मध्ये आहे असं आहे ते गण्य। म्हणून इथं काही असं कन्फ्युज होण्याची काही गरज नाही आहे, ओके। सब्जेक्टच्या ठिकाणी वापरत असेल तर तो सब्जेक्टिव्ह केस मधला झाला असं म्हणतो, आणि एज अ ऑब्जेक्ट यूज करत असेल तर ऑब्जेक्टिव्ह केस मध्ये आहे म्हणत असतो, तर असा आहे तो फरक। आता पहिला इट आपण बघायचं, इट, मग इट्स, इट्स, इट्सेल्फ। आता इट सब्जेक्ट म्हणून कुठे कुठे वापरत असतो, ओके, इट सब्जेक्ट म्हणून कुठे कुठे, आता लक्ष द्या, इट कोणासाठी वापरत असतो रे आपण, नॉन लिव्हिंग थिंग्स, कोणासाठी, नॉन लिव्हिंग
नॉन लिविंग थिंग्स, ओके नॉन लिविंग थिंग्स, एनिमल आणि किड्स यांच्यासाठी आपण नीट वापरत असतो. नॉन लिविंग थिंग एखादी वस्तू असून त्याच्यासाठी आपण सब्जेक्ट म्हणून वापरत असतो, ओके. एनिमल जर असेल त्याच्यासाठी आपण सब्जेक्ट म्हणून वापरत असतो, आणि किड्स असेल छोटे बाळ, ओके, तानव तानवूल एवढूस त्याच्यासाठी आपण कधी वापरायचं सांगतो आता तुम्हाला. आता पहिले बघा, इट आपण काय म्हणून वापरायचं आहे, ऍज अ सब्जेक्ट. आपल्याला इट काय म्हणून वापरायचं आहे, सब्जेक्ट. आता कोणकोणत्या गोष्टी दाखवण्यासाठी आपण इट ऍज अ सब्जेक्ट वापरत असतो, ओके, मीन्स फॉर नॉन लिव्हिंग थिंग्स. जसं आपल्याला टायमिंग सांगायचं असेल, टायमिंग काय सांगायचं आहे, टायमिंग, तर आपण पहिला आपण वापर करत आहोत इथं, म्हणजे ऍज अ सब्जेक्ट कशासाठी आपण वापरत असतो इट. तर पहिला यूज कोणता आहे इटचा ऍज अ सब्जेक्ट, टायमिंग. टायमिंग दाखवण्यासाठी जसं टाइम आहे, नंतर डेट आहे, नंतर डिस्टन्स आहे, ओके, नंतर डे आहे, ओके. वी यूज इट ऍज अ सब्जेक्ट व्हेन वी टॉक अबाउट टाइम, डेट, डिस्टन्स, डे, टर्न, टर्न, वेदर, वेदर. तर या गोष्टी बद्दल जेव्हा आपण सांगत असतो किंवा बोलत असतो तेव्हा ऍज अ सब्जेक्ट आपण काय यूज करत असतो, इट वापरत असतो. लेट्स हॅव सम एक्झाम्पल. चला आता काही वाक्य शिकू आपण. जसं आता टायमिंग सांगायचं आहे, असं टायमिंग, व्हॉट टाइम इज इट नाउ, आहे का नाही असं विचारत असतो. मग टायमिंग कशाने, जेव्हा आपण टायमिंग सांगत असतो तेव्हा सब्जेक्ट इटचा वापर करत असतात, लक्षात घ्या. आता कसं ना, जसं 9 वाजले आहे तर इट इज 9 o'clock, 9 वाजले आहे, इट इज 9 o'clock. आणखी सांगू का, आता 8:30 वाजले आहे म्हणायचं असेल तर इट इज 8:30 नाउ, ओके. आता सकाळचे म्हणायचं असेल तर इट इज 8:30 AM, रात्रीचे म्हणायचं असेल तर इट इज 8:30 PM, AM PM लावू शकता तुम्ही, ओके. आणि नाहीतर मग ओक्लॉक धनधर म्हणायचं असेल तर सकाळचं नाही दुपारचं नाही सांगायचं. कोणी विचारलं व्हॉट टाइम इज इट नाऊ तर तेव्हा इट इज 9 o'clock असं सांगून द्यायचं, ओके. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे, आपण डेट बद्दल जेव्हा बोलत असतो, डेट बद्दल आपल्याला जर कुणाला सांगायचं असेल, व्हॉट्स द डेट टुडे, व्हॉट डेट इज इट टुडे, आज तारीख काय आहे, तर आपण डेट सांगायचं असेल तर इट ऍज अ सब्जेक्ट घेत असतो. लक्षात घ्या ना गण्या, लक्षात आहे, मी समजत आहे का नाही, समजून घेत जा थोडस. मग डेट सांगायचं असेल तर कशाने आपण सब्जेक्ट काय घ्यायचं रे गण्या, काय घ्यायचं, इट घ्यायचं. मग कसं होणार, इट इज, समजा असा प्रश्न केला व्हॉट डेट इज इट टुडे, आज कोणती तारीख आहे, तर मग आपण काय म्हणू, इट इज. जसं समजा आता 15 आहे, समजा 15 मार्च आहे किंवा 15 जानेवारी आहे, तर आपण म्हणू इट इज 15th of March टुडे, आज 15 मार्च आहे, है की नाही, ठीक आहे. त्याच्यानंतर जसं 2 October 1920 होती असं जर म्हणायचं असेल तर इट वॉज 2 October 2020 अशा प्रकारे पण सांगत असतो, ओके. तर आपल्याला डेट जर सांगायचं असेल तर सब्जेक्ट म्हणून आपण इटचा वापर करत असतो. नेक्स्ट डिस्टन्स, जर आपल्याला व्हॉट इज द डिस्टन्स बिटवीन टू प्लेस असं विचारलं, किंवा हाऊ फार इज चंद्रपूर फ्रॉम हियर, चंद्रपूर इथून किती दूर आहे, तर आपण ऍज अ सब्जेक्ट, ओके, वी यूज इट प्रोनाऊन, ओके. आता मला असं म्हणायचं की इथून जवळपास किंवा सुमारे अंदाजे किती आहे, 50 किलोमीटर आहे, तर मी असं म्हणणार इट इज अबाउट 50 किलोमीटर्स फ्रॉम हियर, फ्रॉम हियर. तर अशा प्रकारे डिस्टन्स बी सांगायचं असेल तर आपण काय वापरायचं गण्या, म्हण्या, हा, एकनी सुरुवात करायची. त्याच्यानंतर डे आहे, व्हॉट डे इज इट टुडे, आज कोणता दिवस आहे, तेव्हा डे बद्दल सांगायचं असेल तर आपण इट हा एक सब्जेक्ट यूज करत असतो प्रोनाऊन मध्ये, आपल्या प्रोनाऊन इट हा ऍज अ सब्जेक्ट वापरत असतो. जसं इट इज मंडे, इट इज मंडे टुडे, तुम्ही असं पण म्हणू शकता टुडे इज मंडे, व्हॉट डे इज इट टुडे, सो यू कॅन से
टुडे इज मंडे और इट इज मंडे टुडे. ओके त्याच्यानंतर इट इज ट्यूजडे टुडे, इट इज फ्रायडे टुडे, टुडे इज फ्रायडे. सो इन दिस वे यू कॅन यूज इट एज अ सब्जेक्ट. देन नेक्स्ट वन इज टर्न. टर्न म्हणजे पाळी. जेव्हा आपण कोणताही स्पोर्ट खेळत असतो, एखादा गेम खेळत असतो, तेव्हा माझी पाळी आहे, तुझी पाळी आहे, आता माझी पाळी आहे असं म्हणत असतो, त्याला आपण काय म्हणत असतो, ते सुद्धा जेव्हा टर्न्स बद्दल बोलत असतो आपण, तेव्हा इट एज अ सब्जेक्ट यूज करत असतो. तर आता माझी पाळी आहे असं म्हणायचं असेल तर आता इट इज माय टर्न नाव. इट इज माय टर्न नाव. इट इज माय टर्न नाव. ओके देन वेदर. यू नो वेदर हवामान. जसं एखादी वस्तू सुद्धा, एखादी वस्तू सुद्धा थंड आहे, गरम आहे, किंवा आज खूप थंडी आहे, किंवा आज खूप उष्णता आहे असं जर म्हणायचं असेल, इट्स वॉर्म, उबदार आहे, सो इट इज कोल्ड टुडे. आज सर्दी आहे का नाही, किंवा आज थंडी आहे असे म्हणू शकता, आज खूप उष्णता आहे. सो यू कॅन से इट इज व्हेरी हॉट टुडे. इट इज व्हेरी हॉट टुडे. ओके तर अशा प्रकारे आपण इट एज अ सब्जेक्ट यूज करत असतो. तर हे झालं इट, वेगवेगळ्या गोष्टी सांगत असतो, टाइम, डेट, डिस्टन्स, डे, टर्न, वेदर, एक्सेट्रा. ओके अँड वेन वी टॉक अबाउट धीस टाइम, डेट, डिस्टन्स, डे, टर्न, वेदर, वी यूज इट एज अ सब्जेक्ट. ओके तर त्याच्यानंतर आता आपल्याला बघायचं, आता लक्ष द्या, हा इट्स जो आहे याचा अर्थ काय होत असतो, इट इज होत असते. मग आपल्याला इथे सांगू देतो, इट इज असं म्हणण्यापेक्षा इट्स म्हणा. इट्स 9 o'clock. इट इज 15th of March टुडे. सो यू कॅन से इट्स 15th of March टुडे. ओके इट इज अबाउट 50 kilometers फ्रॉम हिअर. सो यू कॅन से इट्स अबाउट इट्स, नॉट इट इज. इट इज अ शॉर्ट फॉर्म असतं, अपॉस्ट्रोफीस लावायचं, म्हणजे याचा अर्थ होत असतो इट इज. लक्षात ठेवा. मग आता इथं सगळ्याच्या ठिकाणी तुम्ही इट इज इट इज इट इज न म्हणता तुम्ही इट्स, कोणता हा नाही पहिला. ओके सो यू कॅन टॉक द सेम सेंटेन्सेस युझिंग इट्स इन शॉर्ट. ओके सो इट्स 9 o'clock, इट्स 15th of March टुडे. इट इथं नाही, इट इज, इट इज अबाउट 50 kilometers फ्रॉम हिअर. सो यू कॅन से इट्स अबाउट 50 kilometers फ्रॉम हिअर. इट इज मंडे टुडे, इट्स मंडे टुडे. सो इट इज माय टर्न नाव, इट्स माय टर्न नाव. इट इज कोल्ड टुडे, इट इज कोल्ड टुडे. सो यू कॅन से इट्स कोल्ड टुडे. इट इज व्हेरी हॉट टुडे, यू कॅन से इट्स व्हेरी हॉट टुडे. ओके गॉट इट. ओके सो नेक्स्ट यूज ऑफ इट. ओके नेक्स्ट यूज बघा आता. नेक्स्ट यूज काय आहे? इट एज अ सब्जेक्ट आणखी कुठे यूज करत असतो? ओके जर आपल्याला एखादा छोटा मूल असेल, आता तानाबाण आपल्याला माहित आहे, जसं आपण रस्त्यानं जात आहोत आणि आजूबाजूला एखाद्याच्या अंगणामध्ये एखादं छोटं बाळ दिसलं असतं आणि ते पाहायला खूप सुंदर गोळस असं आहे, तर आपण आता तुम्ही रस्त्यावर जात असताना कुणाला सांगायचं असेल तर काय म्हणता, ही वापरता का सी वापरता, तो किती क्यूट आहे, किती गोडस आहे असं जर सांगायचं असेल तर तुम्ही ही वापरता का सी वापरता? काय वापरत रे गण्या, काय वापरतो? काहीच वापरत नाही. मग बोला कसं बघ, ते बाळ किंवा ते छोटं मूल आहे का नाही, किती गोडस आहे असं जर म्हणायचं असेल तर आपण अशा वेळेस इट ऍज अ सब्जेक्ट युज करत असतो. याचं कारण असं असते, कारण आपल्याला माहित नाही ते मेल आहे की फिमेल आहे, देर इज कन्फ्युजन. आणि आपल्याला तर म्हणायचं आहे का ते छोटं बाळ गोळस आहे, तेव्हा आपण, आपल्याला जेंडर माहीत नसते, मग किड्ससाठी आपण ऍज अ सब्जेक्ट इटचा वापर करत असतो जेव्हा आपल्याला जेंडर माहीत नसते. ऐका नाही, म्हणजेच तो पोरगा आहे, मुलगा आहे का मुलगी आहे असं जर माहित नसन, छोट्या मुलाला आपण हा तुम्ही जाऊन पाहिलं तर ते माहित होते का तो मुलगा आहे का मुलगी आहे. तर आणि असं जर उघड्यावर असन असं समजा खेळत असन अंगणामध्ये आहे का नाही, तर आपण काय म्हणू, दुरूनच पाहत आहो असं, दुरूनच पाहत आहो त्याला, मग आपण काय म्हणू त्याला, बघ छोटं बाळ किती गोडस आहे
है का नाही? बघ ते किती गोडस आहे, ते फारच गोडस आहे असं म्हणतो. मग आता इथे तो म्हणतो ती म्हणत नाही, आपण ते म्हणत असतो. मग अशा वेळेस आणि ते आपल्याला जेंडर माहित नाही ना की मुलगा आहे का मुलगी आहे, आणि बोलायचं काय. मग आपण अशा वेळेस काय युज करत असतो, ऍज अ सब्जेक्ट इट युज करत असतो. सो फॉर किड इट ऍज अ सब्जेक्ट, मग आपण म्हणत असतो इट इज व्हेरी क्यूट, इट इज व्हेरी क्यूट. ओके, फॉर किड इन दिस सिच्युएशन, जर आपल्याला जेंडर माहित नसेल तर झाला सेकंड यूज इट्सचा. त्याच्यानंतर बघा आता तिसरा यूज बघा आता. ओके, वी यूज इट ऍज अ सब्जेक्ट, वी यूज इट प्रोनाउन ऍज अ सब्जेक्ट व्हेन वी टॉक अबाउट इम्पर्सनल ऍक्शन. व्हॉट? इम्पर्सनल ऍक्शन्स. ओके, फॉर इम्पर्सनल ऍक्शन्स, ह्या कोणत्या ऍक्शन आहे सर? पीपल. इम्पर्सनल ऍक्शन्स अशा काही आपल्या निसर्गामध्ये क्रिया असतात गण्या, ते तुही नाही करत आणि मी नाही करत. कोणत्या अशा क्रिया सांग बरं? अशा कोणत्या क्रिया आहेत ज्या नॅचरली घडत असतात, म्हणजे व्यक्ती करत नसतो तर त्या नॅचरली होत असतात, त्याला इम्पर्सनल ऍक्शन्स म्हणत असतो. आणि जेव्हा आपण इम्पर्सनल ऍक्शन्स बद्दल बोलतो तेव्हा आपण सब्जेक्ट म्हणून इट या प्रोनाऊनचा वापर करत असतो. समजलं का मन्या? आता कोणते आहे? पाऊस पडणे. आता समजा बाहेर पाऊस पडत आहे आणि तुम्हाला इंग्लिश मध्ये बोलायचं आहे तर काय म्हणाल? द रेन इज फॉलिंग, द रेन इज कमिंग, आहे का नाही? अशा अशा प्रकारचे वाक्य बोलत असतं. पण साधा पाऊस पडत आहे हे एक नॅचरल इम्पर्सनल ऍक्शन आहे. ओके, अँड दॅट टाइम वी यूज इट ऍज अ सब्जेक्ट. ओके, मग आता पाऊस पडत आहे तर कसं म्हणू? आता लेट्स हॅव सम एक्झाम्पल्स. ओके, शोईंग इम्पर्सनल ऍक्शन्स. ओके, सो आता पाऊस पडत आहे तर सब्जेक्ट म्हणून काय वापरू? इट इज रेनिंग, पाऊस पडत आहे. आणखी कोणत्या कोणत्या आहे सर? लई आहे. जस आभाळ ढगाले ढग लागून राहिले, हे मस्त पाऊस चालू आहे, हे आदळते ढगाले ढग, हे आदळते, हे धो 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 पाऊस पडते, हे तिकडे गर्जन, आहे का नाही? मग हे कुठून आवाज येते? तुम्ही करता का आवाज? तुम्ही दुसरा आवाज करता गण्या, दुसरा आवाज करते की नाही तू? मग आता हे असं आभाळ आदळते एकामेकाले आणि हे ढगा गडगडाट असा आवाज येतो, गडगड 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 असा आवाज येत असतो. मग हे कोण करते? तू करते का तिथे आकाशात जाऊन? नाही, नॅचरली होत असते. मग हे सुद्धा एक काय? इम्पर्सनल ऍक्शन आहे. कोणती ऍक्शन आहे? इम्पर्सनल. मग त्याला आपण इट वापरत असतो. काय वापरत असतो रे? इट ऍज अ सब्जेक्ट. मग कसं म्हणून? आभाळ किंवा गडगडाट होत आहे, पाऊस पडत आहे, गडगडाट होत आहे. पोटामध्ये जसं गडगडाट गडगडाट गडगड गडगड गुडगुड गुडगुड होते है का नाही? मग तू करते का ते क्रिया? हा, तुम्ही दुसऱ्या आवाजाची करत असतात, हे नाही, हे नॅचरल आहे, त्यालाच आपण इम्पर्सनल म्हणत असतो. मग लक्षात घ्या, मग गडगडाट होत आहे तर कसं म्हणू? इट इज, इट इज थंडरिंग. मनाचं असं इट इज थंडरिंग. ओके, आणखी कोणते आहे सर? आता समजा गार मारे पाहिलं का नाही? गारी गारी गारपीट होत असते, गारपीट, हे असे बोरासारखे, हे असे चांगले आवऱ्या आवळा आवला आवला एवढा अशा गारी पडत असतात, टप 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 आवाज येतो, टीन विन राहिले तर आणि असा आवाज येत असतो. तर त्या गारी पडणे म्हणजे हेलिंग म्हणत असतो. काय म्हणत असतो? हेलिंग, हेलिंग. मग ह्या सुद्धा काय? तुम्ही पाडता का ते तुम्ही वरत जाऊन? हा, गारा गारा तुम्ही पाडता? नाही, नॅचरल इव्हेंट्स आहेत ते, आहे का नाही? इम्पर्सनल ऍक्शन आहे. मग त्याला आपण म्हणतो इंग्लिश मध्ये इट्स हेलिंग. काय म्हणू? इट्स, आता इट्स पण म्हणू शकते बा, इट्स हेलिंग, इट्स हेलिंग. गारपीट होत आहे म्हणजे सळ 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 सळ, हे गाळा पडत आहे, हे गाळा पडत आहे, हे बदल लोकांच्या डोक्यावर टाकले फुटून राहिले, हे टाकल्यावर एवढ्याला पण पडते कधी कधी, त्याच्या बीचात सापडलं तुम्ही, झालं तुमचा सत्यानाश.
गण्या असा भीषण अपघात राहिला म्हणजे आभाड वगैरे दिसला काळा भोर आणि गारा बिरा लपून जायचं म्हणजे मोठा सत्यानाश. तर गारपीट होत आहे किंवा गारा पडत आहेत आपण इट्स हेलिंग म्हणत असतो, आहे का नाही. त्याच्यानंतर आपण काय म्हणत असतो, बर्फ बर्फ पडत असून बर्फ काय म्हणत असतो. बर्फ बर्फ नाही का रे, बर्फ बर्फाच्छादित प्रदेश मध्ये आहे का नाही, असं बर्फ सुद्धा पडत असते, ते सुद्धा इम्पर्सनल ऍक्शन आहे. मग आपण काय म्हणत असतो, इट्स इट्स स्नोईंग, इट्स स्नोईंग. ओके, सो ऑल दीज आर इम्पर्सनल ऍक्शन अँड वेन वी टॉक अबाउट इम्पर्सनल ऍक्शन वी यूज इट ओके ऍज अ सब्जेक्ट. ओके, देन फोर्थ यूज ऑफ इट ऍज अ सब्जेक्ट, फोर्थ यूज. आता चौथा यूज बघू आपण. जेव्हा आपण असे काही वर्ब्स असते, असे काही वर्ब्स असतात, कोणते वर्ब्स, दिसत आहे का नाही, तू आज खूप सुंदर दिसतस, तुम्ही एखादी सब्जी दिली ती खूप टेस्टी आहे, तर मी काय म्हणणार छान टेस्ट आहे, छान चव आहे, आहे का नाही. त्याच्यानंतर एखादं गुलाबाचं फुल दिलं आणि मला मनाचं असं का ते खूप सुंदर दिसत, तर आपण लुक युज करत असतो किंवा सेम युज करत असतो, आहे का नाही. त्याच्यानंतर जर खराब वास येत आहे का नाही, कोणी सोडला गॅस असा नाप दाबत असतो आपण, कोणी सोडला गॅस तर, आहे का नाही. मग आपण काय म्हणू इंग्लिश मध्ये, बाय माझे खराब वास येत आहे, अरे मनिया कुठून येत आहे रे वास, आहे का नाही. कोण गॅस सोडली, नाक झापतो आपण असं आणि म्हणत असतो खराब वास येत आहे. मग हे इंग्लिश मध्ये कसं म्हणायचं, वासने चव छान आहे. एखाद्याने आयडिया जर तुम्हाला सांगितली तर आपण म्हणतो मस्त वाटतंय आयडिया, चांगली वाटतंय, फील फील करणे, फील करणे चव, आहे का नाही. असं दिसणे, अपिअरन्स एखाद्या वस्तूचं, एखादी नॉन लिव्हिंग असो की व्यक्ती असो, आता व्यक्ती असेल जसं तू आता आज नाराज दिसत आहे, दुखी दिसत आहे, मी काय म्हणणार, यू लुक सॅड टुडे, मी यू घेतलं काय, तू सजीव आहे, इथं वापरू का नाही. मग अशी एखादी गोष्ट जी सुंदर दिसते तर आपण काय युज करत असतो, तर अशा वेळेस हे जे वर्ब्स आहे, अपिअर आहे, सीम आहे, लुक आहे, टेस्ट आहे, साऊंड आहे, ओके, त्याच्यानंतर स्मेल आहे, तेव्हा आपण जेव्हा या सेन्सरी ऑर्गन जे आपले सेन्सरी ऑर्गन्स असतात यांच्याद्वारे आपण त्या क्रिया करत असतो तेव्हा आपण आय टी इट प्रोनाऊन ऍज अ सब्जेक्ट युज करत असतो. सो लेट्स हॅव सम एक्झाम्पल्स. ओके, जसं एखादी गोष्ट सुंदर दिसत आहे तर आपण असं म्हणत असतो, इट लुक्स ब्युटिफुल, इट लुक्स ब्युटिफुल. ओके, चौथा यूज आहे. ओके, या वर्बच्या नंतर पहिलं एक्झाम्पल, नंतर परत एक्झाम्पल घेऊ. जसं खराब वास येत आहे, घाणेरडा वास येत आहे, तर आपण म्हणू इट्स, आहे का नाही, इट नॉट इट्स, इट स्मेल्स, इट स्मेल्स बॅड, इट स्मेल्स बॅड, आहे का नाही. त्याच्यानंतर आपल्याला टेस्ट मस्त वाटत आहे, वंडरफुल, मग काय म्हणू, इट्स इट टेस्ट वंडरफुल, नाही का नाही. भाजी बिजी आवडली तर बापा बापा वंडरफुल, इट टेस्ट वंडरफुल, आहे का ना, मस्त वाटत आहे, छानच बनवली बाई तू, मग का नाही. आणि त्याच्यानंतर आपण समजा आता असं म्हणायचं आहे, जसं इट लुक्स ब्युटिफुल सिम पण वापरू शकतो आपण, काय वापरू शकतो, सिम पण वापरू शकतो. स्मेल्स वास येत असेल तर, चव येत असेल तर, चांगली येत असेल, वाईट येत असेल तर, तुम्ही म्हणा जसं एखाद्याने आयडिया सांगितली किंवा प्लॅन सांगितला बरं वाटतंय किंवा एखादी चांगली कल्पना वाटतंय, तर मग आपण साऊंड युज करत असतो, इट साऊंड्स अ गुड आयडिया. ओके, तर अशा प्रकारचे जे वर्ब्स असतात तेव्हा आपण सब्जेक्ट म्हणून इट्सचा वापर करत असतो. ओके, देन नेक्स्ट यूज, आता लक्षात घ्या, हा पाचवा जो वापर आहे इट्सचा ऍज अ सब्जेक्ट, ऍज अ सब्जेक्ट. आता समजा एक वी वी यूज आय टी इट प्रोनाऊन
in some situations for non-living things. We use it for living things, not for non-living things. Sometimes we use it for living things or person, but in some situations, okay, which is that situation? So let's have example. जसं ए आहे, ए हा कॅरेक्टर आहे. एने जर असं म्हटलं, इज दॅट गण्या सिटिंग देअर, तिथे बसलेला तो काय गण्या आहे का रे म्हणे? तो गण्या आहे का रे म्हणे? असं म्हणलं तर मग तो असा पाहिजे डोळे नाही हरिया हरिया. मग आता तू काय म्हणून राहिला? बी काय म्हणणार? नो इट इज हरिया. नो इट इज हरिया म्हणजे नो म्हणजे गण्या नाही तो हरिया. मग आता हा ईद कोणासाठी युज केला? गण्या कोणासाठी युज केला? कोणासाठी युज केला? म्हण्या कोणासाठी युज केला सांग रे. तर गण्यासाठी नाही युज केला, तो हऱ्यासाठी युज केला म्हणजे लिव्हिंग थिंग साठी युज केला ना. नाही बा तू काय गण्या नाही आहे, तो हर्या आहे हर्या. मग आता तो हा इज जो आहे तर आपण लिव्हिंग थिंग साठी युज केलेला. पण अशा काही सिच्युएशन मध्ये आपण कम्युनिकेशन मध्ये बोलचाली मध्ये स्पीच मध्ये आपण इट फॉर लिव्हिंग थिंग्स वी कॅन युज. ओके, सो दॅट्स ऑल अबाउट युजेस ऑफ इट ऍज अ सब्जेक्ट. आता लक्षात घ्या, ऍज अन ऑब्जेक्ट नेक्स्ट यूज आहे सिक्स्थ सेंट जे काय असेल ते ऍज अन ऑब्जेक्ट. हा ऑब्जेक्टिव्ह केस मध्ये सुद्धा आपण इटचा वापर करत असतो. जसं ते मला दाखव, तर मी काय म्हणणार? फॉर एक्झाम्पल शो मी इट. आता इट कुठं वापरलं? ऍज अ सब्जेक्ट वापरला का? सब्जेक्टिव्ह केस मध्ये वापरलेलं आहे का? नाही, ऍज अन ऑब्जेक्ट. मग ऑब्जेक्ट मध्ये पण युज करत असतो. जसं ते आण, एखादी नॉन लिव्हिंग वस्तू असेल ते आण, मग आपण असं म्हणत असतो ब्रिंग इट, ब्रिंग इट. आता इट कुठं आलेलं आहे? वर्बच्या नंतर आलेलं आहे. मीन्स ऍज अन ऑब्जेक्ट वी कॅन युज इट प्रोनाउन. ओके, टेस्ट इट चव घ्या, चाकून बघा. मग आता का टेस्ट इट? इट कोणासाठी वापरलं? गण्या त्या वस्तूसाठीच ना, ज्याची चव घ्यायची आहे चव. आता सब्जेक्ट मध्ये आलं का? टेस्ट इट, वॉच इट, हे का नाही? ऍज अन ऑब्जेक्ट सुद्धा आपण काय युज करत असतो, म्हणजेच ऑब्जेक्टिव्ह केस मध्ये इटचा सुद्धा वापर करू शकतात. ओके, सो दॅट्स ऑल अबाउट इट, डिफरंट फॉर व्हॉट वी यूज इट प्रोनाउन. ओके, सो वी यूज आय टी इट प्रोनाउन ऍज अ सब्जेक्ट अँड ऍज अन ऑब्जेक्ट टू से डिफरंट थिंग्स. ओके, आता लक्षात घ्या, समजलं? इट्स म्हणजे इट इज. ओके, आता आपण इट इज असं न लिहिता आपण सरळ काय म्हणत असतो? इट्स म्हणत असतो, शॉर्ट फॉर्म. इट्स 9 o'clock नाव, इट इज 9 o'clock, इट्स 9 o'clock. ओके, त्याच्यानंतर आहे, हा झाला सेकंड. थर्ड आहे इट्स. हा इट्स काय असतो? दिस इज पजेसिव्ह. दिस इट्स इज इन पजेसिव्ह केस. हा इट्स पजेशन दाखवण्यासाठी आपण वापरत असतो. जसं एखाद्या प्राण्याची ओके, किंवा एखाद्या नॉन लिव्हिंग थिंग वस्तूचा, वस्तूची, वस्तूचे मनाचं असेल, व्यक्तीचे नाही, त्याच्यासाठी हीज हर्स असं हे प्रोनाउन युज करत असतो. पण नॉन लिव्हिंग थिंगचा, एनिमलचा असं जर मनाचं असेल तर आपण इट्स युज करत असतो. ओके, जसं आता लक्षात घ्या, आता आपल्याला असं म्हणायचं आहे, गण्याने एक मोबाईल विकत घेतलेला आहे. ओके, त्याचा कलर चांगला आहे असं म्हणायचं आहे. काय म्हणायचं आहे? त्याचा कलर चांगला आहे. त्याचा म्हणजे आता कोणाचा म्हणू? त्या नॉन लिव्हिंग थिंग. मोबाईल काय? नॉन लिव्हिंग थिंग आहे ना. मग आपण काय म्हणू? इट्स कलर इज ब्युटिफुल. त्याच्यानंतर असे बरेचसे सेंटेन्स आहे जे आपण इट्स ऍज अ पजेसिव्ह केस मध्ये युज करत असतो. म्हणजे एखाद्या नॉन लिव्हिंग थिंगचं किंवा एखाद्या एनिमलचं जर मनाचं असेल तर आपण युज करत असतो. ओके, जसं आता एखाद्या मुलीकडे, जसं आता बघा, सी हॅज अ कॅट. तिच्याकडे कॅट आहे आणि तिचे डोळे खूप सुंदर आहे. मग आता कोणाचे? मांजरीचे. तर मग आपण इट्स युज करू, इट्स आईज.
आर ब्यूटिफुल। तुम्ही एखाद पुस्तक घेऊन आणलं आणि त्या बुकाचे पान म्हणायचं आहे तर आपण काय म्हणू आता? ओके, इट्स, इट इज नॉट, इट्स, इट्स पेजेस आर स्मूथ। समजा त्या बुकाचे पान स्मूथ असेल, एकदम रफ नसेल, तर इट्स पेजेस, इट्स कोणासाठी वापरलेलं आहे? बुकाचे म्हणायचं आहे तर आपल्याला इट्स वापरावं लागेल। सी हॅज अ, एक मिनिट, जस्ट मिनिट, सी हॅज अ कॅट, तिच्याकडे एक मांजर आहे आणि त्या मांजरीचे म्हणायचं आहे, तर मग आपण इथे प्रोनाऊन म्हणून काय युज करू शकतो? इट्स आईज आर ब्युटिफुल। ओके, म्हणजे त्या मांजरीचे डोळे काय आहेत? सुंदर आहे। तर आपण इट्स कोणासाठी युज केलेलं आहे? कॅट्स म्हणण्यापेक्षा आपण इट्स युज केलेलं आहे। ओके, इथं बुक्स, बुक्स पेजेस आपण असं कधी नाही म्हणत। हा, द पेजेस ऑफ बुक, बुक द पेजेस ऑफ द बुक असं म्हणू शकतो। ओके, इट्स पेजेस आर स्मूथ। अशा प्रकारे इट्स हे पोजेशन दाखवत असते। ओके, देन इट्स सेल्फ, फोर्थ इज व्हॉट? इट्स सेल्फ। ओके, इट्स सेल्फ इज अ रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन। जेव्हा एज अ सब्जेक्ट एनिमल असतो किंवा नॉन लिव्हिंग थिंग्स असतो तेव्हा ऑब्जेक्टच्या ठिकाणी इट्स सेल्फ वापरत असतो, लक्षात ठेवा। ओके, म्हणजे जेव्हा सब्जेक्ट आणि ऑब्जेक्ट सारखे असतात, आणि कोण असते ते सब्जेक्ट आणि ऑब्जेक्ट? नॉन लिव्हिंग थिंग्स, एनिमल, ओके, किंवा कीट, तेव्हा आपण ऑब्जेक्टच्या ठिकाणी एज अ रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन म्हणून आपण इट्स सेल्फ यूज करत असतो। जेव्हा सब्जेक्ट मध्ये एनिमल, नॉन लिव्हिंग थिंग्स किंवा कीड असेल तर, आता जसं बघा, द डॉग शुड डू धिस इट्स सेल्फ। आता मला असं म्हणायचं आहे कुत्र्याने हे स्वतःच करायला पाहिजे। म्हणजे सेंटेन्स मध्ये बघा, सब्जेक्ट काय आलेला आहे, काय आलेला आहे सब्जेक्ट? एनिमल आलेला आहे। मग एनिमल साठी आता आपण इथे इट्स सेल्फ एज अ रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन यूज करू। ओके, तर डॉगने स्वतःच हे करायला पाहिजे। मग डॉगने स्वतःच म्हणायचं सन, समजा आता इथं ही असतं, ही शुड डू दिस हिमसेल्फ आलं असतं। समजा इथे लिव्हिंग थिंग साठी जर ही आलं असतं, एखाद्याचं नाव आलं असतं, गण्या शुड डू दिस, तर आपण काय म्हटलं असतं? हिमसेल्फ। समजा इथे सब्जेक्ट यू असतं, लिव्हिंग थिंग साठी असतं, यू शुड डू दिस युअर सेल्फ। पण इथं आहे एनिमल, तर आपण काय यूज करू? आता इट्स सेल्फ यूज करू। ओके, एखाद्या शहराचं पण नाव येऊ शकते। ओके, मुंबई इट्स सेल्फ इज अ गुड सिटी, आहे का नाही? मुंबई इट्स सेल्फ इज अ गुड सिटी, किंवा मुंबई इज अ गुड सिटी इट्स सेल्फ। तर अशा प्रकारे जेव्हा इट्स सेल्फ हा काय एक रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन आहे, आणि जेव्हा ऍज अ सब्जेक्ट मध्ये नॉन लिव्हिंग थिंग्स, एखादी एनिमल असेल किंवा एखादं कीड असेल, तर तेव्हा रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन म्हणून, म्हणजे ऑब्जेक्टच्या ठिकाणी इट्स सेल्फ यूज केल्या जात असते। ओके, सो दॅट्स ऑल अबाउट इट, इट्स, इट्स अँड इट्स सेल्फ। ओके, धन्यवाद, थँक्यू व्हेरी मच।